तर बघा मी अजून 2 घेतलेले आहेत. ते बघा ही तुमच्यासाठी घेऊन जावा, घ्या घरी घेऊन जावा तुमच्या प्लेट. हा नाश्त्याची रेसिपी आहे. तर समजा तुम्ही संध्याकाळी जेवण नाही बनवलात ना आणि असं बनवून खाल्लात ना तरी पण चालेल. नाही जेवण तर पाहिजेच. जेवण तर पाहिजे. कमेंट मध्ये सांगा असं कोण आहे का ज्याने नाश्ता खाऊन शांत बसतात. नाही जेवण थोडं तरी पाहिजे ना, भात थोडं पाहिजे असतं माझ्यासारखं. नाही पण नाही म्हटलं तरी मी काय बोलत नाही. मला फक्त एवढं भेटलं ना तरी चालतं मला. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. आज मी बटाटा टाकून रव्याची कचोरी बनवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. पहिली बटाटे टाकवते. कुकरला 4-5 शिट्या करून घेतली आहे आणि चांगली शिजली आहे. अशी मस्त आपणच बघा साल अशी थोडी निघते म्हणजे आपली चांगली शिजली बटाटी. बटाटी पहिले आहे ना स्वच्छ धुवायची आणि पाणी ठेवून कुकरला लावायची म्हणजे पटकन शिजतात. मीठ नाही टाकायचं ना त्याच्यात मीठ नाही टाकायचं. आता ही 3 बटाटे घेतले. आपल्याला 1 वाटी रवा घ्यायचा आहे. हा बारीक रवा आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. हे थोडं आलं आणि लसूण बारीक कापून घेतलेले आहे. 3-4 पाकळी लसूणच्या आणि थोडंसं आलं असं मी बारीक कापून घेतलेलं आहे. हे आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर घ्यायची आहे. आमचूर पावडर 1/2 चमचा घ्यायची आहे. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. थोडासा गरम मसाला घेतलाय आणि अर्धा चमचा धना पावडर, थोडासा 1/2 चमचा ओवा आणि 1/2 चमचा हळद. आपल्याला तेल तळण्यासाठी घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे. आता मी पहिलं आहे ना आपल्याला बटाट्याची कचोरी बनवायची म्हटल्यावर पहिलं मी कचोरीच्या आतलं स्टफिंग म्हणजे सारण बनवते. पहिली बटाट्याची साल काढून घ्यायची, सोलून गरम आहे. आता ही बटाटी बघा साल काढून घेतली आहे. आता ती आपल्याला चमच्याने बारीक करायची आहे. बटाटी थंड झाली ना की आपण त्याची साल काढायची. आता बटाटी बघा अशी चमच्याने बारीक करून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य टाकायचं आहे. हे आपल्याला आलं लसूण, मिरची पावडर. आपल्याला समजा मिरची पावडर नाही टाकायची असेल ना तर तुम्ही आहे ना 3 मिरची कापून टाकायची. हे आमचूर पावडर टाकले, धना पावडर आणि गरम मसाला. थोडा कसा जरा टेस्ट लागते चांगली, हळद आणि आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडंसं कोथिंबीर आणि समजा आपण आमचूर पावडर नाही घेतली ना तर थोडासा लिंबूचा ज्यूस टाकायचा. 1 चमचा अर्धा चमचा लिंबूचा ज्यूस टाकला तरी चालेल. हे आपलं बघा आपलं सारण झालंय तयार. आता आपल्याला रवा शिजवायचा. आता मी गॅस पेटवते आणि तुम्हाला रवा शिजवून दाखवते. आता मी गॅस पेटवलाय आणि कढई ठेवली आहे. आता बघा ही 1 वाटी रवा घेतलाय ना त्याच मापाची 1 वाटी आहे. 1 वाटी हे आता 2 वाट्या मी पाणी घेणार आहे. 1 वाटी रवा आणि 2 वाटी पाणी. 2 वाट्या पाणी. 2 वाट्या पाणी घेतलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपण ते भाजीमध्ये सारणमध्ये थोडासा मीठ टाकलाय ना त्याच्यापुरता. आता हे आपल्या रव्यासाठी मीठ टाकते चवीपुरतं. आता या पाण्याला आहे ना चांगली उकळी यायला पाहिजे. त्यासाठी झाकण ठेवते म्हणजे लवकर उकळी येते. झाकण ठेवलं की पाणी लगेच उकळतो बघा. चांगली उकळी आली आहे. थोडा गॅस मी बारीक करते आणि त्याच्यामध्ये रवा टाकते. रवा टाकून असा ढवळत राहायचा. चांगला घट्ट गोळा होईपर्यंत आहे ना आपल्याला चांगलं ढवळत राहायचं आहे रवा. 1 चमचा मी तेल टाकते. कधी पण असा रवा बघितला तर मला शिऱ्याची आठवण येते है ना. घट्ट चांगला गोळा झालाय बघ. आपण 1 चमचा तेल आहे ना जेव्हा आपण पाणी उकळतो ना तेव्हा टाकला तरी पण चालेल. आता आपला रवा बघा एकदम गोळा झालाय पिठासारखा. आता मी गॅस बंद करते आणि आहे ना आपल्या दुसऱ्या वाटक्यात काढून घेते. म्हणजे आपल्याला आहे ना मळायचं आहे गरम गरम म्हणजे असं गरम नाही तर गरम याच्या रव्यामध्ये आपण हात घातला तर हात भाजेल आपला. हाताला सहन होईपर्यंत. घ्या प्रसाद घ्या हातात. डायरेक्ट एवढा हातात प्रसाद सगळा काढून घ्यायचा असा. तू जरा थंड करून घेतेस नाही. हे थोडं थंड व्हायला पाहिजे नाही हाताला चिपकेल ना गरम.
थोडा थंड करून घ्यायचा, पण एवढा पण थंड नाही करायचा, नाहीतर तो शिऱ्यासारखा होईल फलफलीत. आपल्याला चिकट पिठासारखा बनवायचा आहे गोळा. इकडे आपलं हे आणि इकडे हाताला तेल लावून हे आउटर कव्हर हा. आणि हे इनर ना. घरात बसल्या बसल्या आता मुलांना पण सुट्टी आहे, फिलिंग्स. मग मुलं वैताग देत असतील ना घरामध्ये, भूक लागली तर असं नाश्ता बनवायचा वेगळं काहीतरी. हा, फिलिंग्स आणि आउटर कव्हर. हे असं करतच तो गोळा होईल बघ. गरम गरम मळेपर्यंत आहे ना, थंड करायची पण गरज नाही. आपण असं चमच्याने असं ढवळत राहिला ना सारखा असा गोळा करू, तर बघा असा चांगला गोळा होतो चिकट. आता थोडा थंड झालाय, आता मी थोडं हाताला तेल घेते आणि आता आपल्याला ह्याचा गरमच आहे, पण असं गरमच जरा गोळा करायचा. आता तेलाला हात लावून आहे ना, असं चांगला मस्त त्याचा घट्ट गोळा झालाय. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करायचे. आता आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहे. आपल्याला त्याच्यामध्ये ते आपलं सारण भरायचं आहे. आपल्याला जसे पाहिजे तसे बनवायचे, छोटे मोठे. आता मम्मीचे इकडे गोळे भरून झालेले आहेत, पण तू हे चांगलं मॅनेजमेंट केलं. आता हे आम्ही 18 गोळे मोजले आणि इकडे आम्ही तसेच 18 बनवून घेतले. म्हणजे कसं जास्त कमी नको कुठे, कमी जास्त उरायला नको. असं तुम्ही सुद्धा जेव्हा असं बनवाल ना, तेव्हा असे माप घेऊन तेव्हा म्हणजे मोजून बनवा. आता याची आपल्याला अशी पारी बनवायची. पारी का बनवायची? मग कमी जास्त व्हायला नको, एकीकडे पातळ एकीकडे जाड होतो ना, म्हणून अशी त्याची पारी बनवायची. आणि एक गोळा उचलायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा. मोदकाला कसं कळी पाडायला लागते. आता आपण हे सारण असं पहिलं बनवून ठेवलं ना बटाट्याचं, आणि फ्रीज मध्ये ठेवलं ना तरी पण चालेल. तेल तापला काय बघायचं असेल ना, तर थोडासा असं पीठ वगैरे टाकून बघायचा. असं बुडबुडे येतात आणि ते वरती येईल, मग आपलं तेल तापलं आलं ना वरती. आता त्याच्यामध्ये हे आपले कचोरे सोडायचे. इडली वाटतात ते इडली वाटतात आहे. हलू सोडायचे. सोडताना जसं आपलं तेल असेल ना तसे सोडायचे. हे आपण शॅलो फ्राय सुद्धा करू शकतो ना. हा, शॅलो फ्राय सुद्धा करू शकतो ना. हा, शॅलो फ्राय पण करू शकतो, पण कसं हे जरा म्हणजे असं फुलायला पाहिजे. पण डीप फ्रायची एकदम वेगळी मजा असते. हा, मग शॅलो फ्राय कसं ते वडी बिडी तळायला ठीक आहे, आणि असं टाकले लगेच ढवळायचे नाही, कारण ते वजन असतो ना, ते खाली बसतात. किंवा नाही तर आपल्या झारायला लागतं ते. हा, झारायला चिपकतं. तुला बरोबर आहे, बघून सगळं माहिती पडलंय. ट्रेन झालो मी तुझ्या हाताखाली. आपलं टाकलं ना की थोड्या टायमाने जर असं झाराने असं हलवून बघायचं, म्हणजे 30 सेकंड नंतर. हा, कारण ते रव्याची आहे, जाड आहे, त्याच्यामुळे आपल्याला भाजायला थोडा उशीर लागेल. आणि सुरुवातीच्या तेलमध्ये जास्त वेळ लागणार, नंतर ते फटाफट होतील. आता बघा याला 1 मिनिट लागली. आता वरती तर ते आपले बाहेर सुकवण्याचे पदार्थ कसे असतात ते सफेदवाले, तसे झालेत ना ते. पुरवड्या बोलतात त्याला. अभी मेरा टेस्टिंग का टाइम. भरपूर आता सुकवणीचे पदार्थ राहिलेले आहेत, आणि या वर्षी तर आपल्याला सुकवणीचे पदार्थ मी तर सुकवणार नाही. मला तर भीती वाटते बाबा बाहेरची ना. बाहेर सुकवायचं नाही काय. म्हणजे गेल्या वर्षी आणि त्याच्या गेल्या वर्षी आम्ही जे सुकवलेले आहेत ना, त्याची रेसिपी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटेल, ते बघा. तुम्ही घरात सुकवा किंवा तुमच्या वरती पण. आणि या वर्षी नाही सुकवला तरी पण चालेल. हा, नाही सुकवला तरी चालेल. घरी आपण आईस्क्रीम आणि ज्यूस आणि असे काय नाश्त्याचे प्रकार खाऊया आपण. बाहेरचं टेन्शन नको आपल्याला. आणि आपल्याला आहे ना जरा ऑरेंज कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहे. आणि हे आपले हे आहे ना, पहिले किती मिनिटं लागतात बघ फ्राय व्हायला. आता 1.5 मिनिटं झाली. 1.5 मिनिटं झाली ना. आपले किती मिनिटं, आता मी गॅस फुलच ठेवलेला आहे. आपलं किती मिनिटं होतात बघूया. ऑरेंज कलर आला की चांगले भाजतात. आता इकडे बघा आपले 4 मिनिटं झालेत, आणि त्याला जरा वरती काढा. मी अजून ऑरेंज कलर नाही, कलर यायला पाहिजे. असा कलर यायला पाहिजे. म्हणजे आता ते सर्व कसं आपल्या फ्लेम वरती पण असं ना, आपली जरा स्लो आहे, म्हणजे मीडियम आहे, जास्त पण फास्ट नाही. गॅस आहे ना थोडा कमी पेटतो, म्हणजे छोटी शेगडी आहे ना, आणि आपला गॅस पण छोटा आहे, त्याच्यामुळे याची जरा पॉवर कमी आहे. म्हणजे 5 मिनिटं तरी तुम्हाला आतमध्ये ठेवावं लागेल. चांगलं आहे, एकदम कड आल्यानंतर. म्हणजे रंग बदललेपर्यंत आपल्याला ठेवायचं. रंग बदलेपर्यंत, म्हणजे एवढे शिजतात पण ना. दाखव जरा वरती कोणता तरी ऑरेंज आहे, झालाय का थोडासा कलर चेंज झालाय. बघ.
पण थोडासा अजून व्हायला पाहिजे, म्हणजे कसं आपलं म्हणजे शिजलं सारखं असं वाटतो ना. आता डायरेक्ट ऑरेंज नाहीतर कलर आपण झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो आता. नाही तर इडली सारखं कच्च वाटणार, सफेद. नाही आता कलर चेंज होतोय बघा. कलर चेंज होतो आहे बघ, हम्म. आहे ना. आता ऑरेंज झालंय. आणि कधी कधी तेलाच्या बाहेर काढल्यानंतर पण त्याचा चेंज होत राहतो कलर. चेंज होतो नंतर. आणि असे बुडबुडे पण येतात आहेत ना, बबल्स. म्हणजे आपलं भाजतोय आतमध्ये, स्टफिंग पण आपली भाजते. आपला टाइम सेव्ह करण्यासाठी हे जे रेडी आहेत ना, हे जे आपण टेस्टिंग करून बघूया. आणि साईडला मम्मी ते तळत बसेल. आणि तुम्ही इकडे बघू शकता त्याचा कलर बघा, स्लाइट ऑरेंज झालेला. कलर पण छान झालाय आणि मस्त एकदम व्हाईट. हे इडली वाटते आणि बरोबर एक कचोरी वाटते कुठली तरी. आता आपण टेस्ट आणि करून अजून बघूया. एक पातळ थापले असते ना, तर अजून मोठे झाले असते, रुंद. वेगवेगळे स्टाईलचे असे गोल असे केले असते आपण, हा, किंवा गोल. चप्पट रेक्टँगल केले असते आपण. हे आपलं सेकंड बॅच 4 सोडते ना. 4 होते, कारण ती कढई आपली छोटी आहे ना. म्हणजे 5 बॅच लागतील आम्ही तुला. हा. इकडे बघा ही. चल आपण हे टेस्टिंग करून बघूया. जरा थंड होऊ दे, मग तुम्हाला तोडून सुद्धा दाखवतो आणि टेस्ट करून दाखवतो. तोपर्यंत मम्मी बाजूला तळत बसते. हा. आता तुम्ही इकडे बघू शकता, इकडे आपलं तळायचं काम चालू आहे. आणि आपण इकडे तर आता सुरुवातीचे जे 4 आहेत मम्मी, ते कुठचे आहेत? जे हे थंड, 4 आहेत, जे हे जरा 4. जरा थंड झाले असतील ना ते. हा. चला हे 2 आपण टेस्ट करून बघूया की आपली रेसिपी कशी झाली. टेस्ट करण्याच्या अगोदर सर्वात अगोदर की ते क्रंची आहेत का नाही आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. हातात पकडल्यावर बघा, मला तुम्हाला आवाज येतो का बघूया. हा, कुरकुर कुरकुर आवाज येतोय बघा, आणि क्रंची आहेत. आता मी तुम्हाला खुसखुशीत झालं. खुशखुशीत, हा कुरकुरीत बोलतो ना आपण तसा. आता मी तुम्हाला तोडून दाखवतो बघा. भाव दिसतोय तुम्हाला? कसे वाटतात आहे बघ, आणि टेस्ट करून दाखव. आता मी ते तुम्हाला जे तोडून दाखवलं, सर सॉस घेतलाय मी. तुम्ही दही घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर कोणती दुसरी चटणी आवडत असेल तर घेऊ शकता. पण सर्वात आधी तर असं टेस्ट करून आपण बघूया. पण दहीची चटणीची पण गरज नाही, कारण आता आपल्याला त्याच्यामध्ये कसं भाजी आहे बटाट्याची. गरम गरम खाल्लात ना, आणि अशा कुरकुरीत जेव्हा असं तेव्हा खाल्लात ना, तर कोणत्या चटणीची सुद्धा गरज नाही तुम्हाला, सॉसची गरज नाही, दही सुद्धा, दही कसलीच असं तुम्हाला चवला लावायची गरज नाही. असे एकदम छान लागतात आहे. माणूस बसल्या बसल्या ना 4-5 असेच खाऊन टाकेल. हे अर्धा घेते तू, तळता तळता पण खा घे, असं खा. आणि छान वाटतंय ना. मी जरा सॉस बरोबर खाऊन बघतो. पण कसलीच गरज नाही, चटणीची पण गरज नाही. सॉस बरोबर खाल्ला तर अजून छान वाटते. आणि बाहेरचं जर रव्याचं ते हे आहे ना, एकदम मस्त, एकदम क्रंची लागतोय, खुसखुशीत. बेस्ट. म्हणजे आपली जी फिलिंग आहे ना, त्याची तर चव चांगली लागते. पण जे बाहेरचं कोटिंग आहे ना, कोटिंग डीप फ्राय केल्यामुळे एकदम भारी लागते. आणि डीप फ्रायच करायला पाहिजे, एकदम मस्त छान. आणि त्याला तेल पण नाही, बघ तेलकट पण नाही. आपल्या चॅनलमध्ये जर जे हॉटेलमधले माणसं आहेत ना, जे बघणारे, तर मी त्यांना सांगायचं की ही रेसिपी पण तुम्ही इन्क्लूड करू शकता कधीतरी हप्त्यातून एकदा. कारण ही विकण्यासारखी आणि खाण्यासारखी. आणि जर पाहुणे येत असतील, पाहुणे कशाला, आपल्या स्वतःसाठी नक्कीच बनवा तुम्ही रेसिपी. आपणच पाहुणे. चवीला एकदम, तळून पण झाले, गॅस बंद करते. चवीला एकदम छान लागतं ते. बसल्या बसल्या गरम गरम माणूस 5-10 पण खाईल, अशी रेसिपी छान झाली. तर अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. सॉस सोबत खा, किंवा असंच खा, किंवा दही सोबत खा, किंवा चटणी सोबत खा. तर मग आम्ही अजून 2 घेतलेले आहेत. रेसिपी एकदम छान झाली. आता तुम्हाला लास्टला एक प्लेट सजवलेली दाखवतो. तुम्ही त्या प्लेटला बघून लाईक करा, व्हिडिओला बघून लाईक करा, शेअर करा, व्हॉट्सअपवर शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नवीन माणसं असतील तर सबस्क्राईब करा. कारण आम्ही नेहमी 4 वाजता, संध्याकाळी 4 वाजता एक रेसिपी व्हिडिओ तर नेहमीच टाकतोय. तर तुम्हाला ते बघायचं असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि अजून खूप सारे ज्यूस रेसिपी, आईस्क्रीम रेसिपी, असे छान छान नाश्त्याची रेसिपी येणार आहे. तुम्ही नक्कीच बघा आणि तुमच्यासाठी आणि कमेंट सुद्धा करा. आणि एक स्पेशल गोष्ट म्हणजे आमच्या चॅनलची आहे की आम्ही कमेंट द्यायला एकदम उत्साह असतो, आणि आम्ही कमेंटची रिप्लाय देतो जेव्हा टाइम भेटेल तेव्हा. आणि बघा ही तुमच्यासाठी घेऊन जावा, घ्या घरी घेऊन जावा तुमच्या प्लेट. घरी घेऊन जावा. कोणाकोणाच्या नशिबात असेल बघूया. बघूया आज आमच्या रोज कोणाच्या तरी नशिबात असतात. कोणकोणत्या नेबर्सला हे भेटते बघूया. आणि आम्ही गरम गरमच डिस्ट्रीब्यूट करून टाकतो. ते थंड होईपर्यंत मी वाट नाही बघा. तशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा आणि आम्हाला सांगा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी.